हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी आणि खायलाही तेवढीच टेस्टी अशी आंबा आणि खोबऱ्याची बर्फी। आंब्याच्या सीझनमध्ये आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवतच असतो, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। बर्फीसाठी लागणारे साहित्य बघूया। या ठिकाणी एक वाटी हा आंब्याचा गर हा काढून घेतलाय, 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलंय, 4 चमचे मिल्क पावडर, 1 वाटी साखर घेतली आहे, थोडंसं तूपही घेतलंय, 2 मोठे चमचे घरच्या दुधाची मलाई घेतली आहे आणि अर्धा चमचा इलायची पावडर। आता आपल्याला कुठलंही एक ताट घ्यायचे, त्याची काठ ही थोडीशी वरती असेल आणि त्याला आपण तूप लावून ब्रश करून घ्यायचे। या ताटामध्ये आपण बर्फी ही सेट होण्यासाठी ठेवणार आहोत। आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात आंब्याचा गर काढून घ्यायचा, त्यासोबतच दुधाची मलाईही काढून घ्यायची आणि मिक्सरमध्ये हे दोन्ही मिश्रण चांगलं असं बारीक करून घ्यायचे। आता आपण एक कढाई ही गरम करून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून तूप हे थोडंसं विरतळल्यानंतर आपण आंब्याचा गर हा मिक्सरमध्ये बारीक केलेला यामध्ये टाकणार आहोत। तूप आणि मँगोचं मिश्रण हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचे। आता यामध्ये 1 वाटी साखर घालून घेऊया। आता या आंब्यामध्ये साखर ही पूर्णतः वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच हलवत राहायचे आणि साखर वितळल्यानंतरही 1-2 मिनिट आपल्याला आंब्यासोबत चांगलं असं घट्ट बनवून घ्यायचे। गॅस आपला मंद आचेवरच असावा। आपल्याला साखर ही खूप जास्त वितळू नाही द्यायची, जेणेकरून आपली बर्फी ही कडक होणार नाही। साखर ही आंब्यामध्ये छान अशी विरघळत आहे। साखर ही आंब्यामध्ये चांगली अशी विरघळलेली आहे आणि आता हे मिक्सचर थोडंसं घट्ट बनत चाललंय। आता या स्टेजला आपण यामध्ये थोडेसे क्रश केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत। वेलची पावडरही टाकून घेऊयात। यामध्ये हे कोकोनटही टाकून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं। या डेसिकेटेड कोकोनटमुळे आपल्या बर्फीला चव ही एकदम छान येते। सगळ्यात शेवटी आपल्याला दुधाची पावडर ॲड करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण 1 मिनिट चांगलं असं शिजवून घ्यायचं। आपले हे मिश्रण चांगलं असं घट्ट बनले आणि त्याचा असा छान असा गोळा बनायला लागलाय। बर्फी तयार झाली आहे की नाही हे कसं समजणार, तर हे मिश्रण आपलं चांगलं असं घट्ट बनतं आणि याचा गोळा बनायला लागतो, तेव्हा समजायचं आपली बर्फी ही तयार होत आली आहे। आता हे मिश्रण आपण लगेचच गरम गरम तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे। हे मिश्रण पूर्ण ताटामध्ये असं पसरून घ्यायचे आणि चांगलं असं सेट करायचे। तुम्ही आपल्या सोनल्स किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच्या अपडेट्ससाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा आपण नवीन रेसिपी अपलोड करू तेव्हा तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन येईल आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजेल। मँगो मिश्रण हे ताटावर चांगलं असं सेट करून घेतले आणि आता यावरती 1 चमचा तूप टाकायचं। तूप हे सर्व बर्फीवर चांगलं असं पसरून घ्यायचे। मस्त तुपाचा फ्लेवर हा बर्फीमध्ये येईल। आता आपण बर्फीच्या गरम गरम मिश्रणातच लगेच वड्या पाडून घ्यायच्यात।
एकदम हलक्या हाताने एका सुरीच्या सहाय्याने आपल्याला ह्या वड्या पाडायच्यात. आणि या बर्फीला आता आपण थोडीशी गार्निशिंग करणार आहोत. मी या ठिकाणी पिस्ता हे क्रश करून घेतले आणि ते वरनं प्रत्येक वडीला असे लावून घ्यायचं आहे. तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट हे क्रश करून यावरती गार्निशिंग करू शकता किंवा डायरेक्ट बदाम ठेवले तरी चालेल. तुम्हाला हवी तशी गार्निशिंग करू शकता. आपली बर्फी ही छान अशी सेट झालेली आहे आणि आपण याला छान अशी गार्निशिंगही करून घेतली. आता आपण ही बर्फी अशीच 1.5-2 तास फ्रीजमध्ये ठेवायची आहे. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली ही बर्फी छान अशी सेट झाली आहे. आणि आता आपण याला पुन्हा एकदा थोडंसं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी ही अलगद आपल्याला सहजरित्या काढता येईल. वाव, परफेक्ट अशी आपली मँगो कोकोनट बर्फी तयार आहे. आता आपण ही बर्फी एका ताटामध्ये डेकोरेट करून सर्व करूया. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटही करा आणि नक्की ट्राय करा. एकदम सोपी आणि झटपट होणारी ही मँगो बर्फी. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत थँक्यू.